नमस्कार, प्राय किचन मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण चहाचा मसाला पाहणार आहोत. ह्या मसाल्यामुळे चहा खूप छान लागतो. अगदी विकतचा हॉटेलमध्ये मिळतो स्पेशल चहा तसा लागतो आणि फ्रेशसुद्धा वाटतं हा चहा पिल्याने. आणि हा मसाला अगदी आपल्या घरातल्या साहित्यातलाच आहे. आता आपण चहा मसाल्याचं साहित्य पाहूयात. 4 चमचे वेलची, साधारण 20 ग्रॅम आहे ही. 1 चमचा लवंग, 1 चमचा बडीशेप, थोडंसं जायफळ, 1 चमचा मिरी, 4-5 दालचिनीचे तुकडे आणि थोड्याशा तुळशीच्या मंजोळा आणि अर्धी वाटी सुंठ घेतली. पावडर आहे म्हणजे सुंठेची. ही मी सुंठ घरीच वाळून केलेली आहे. आता आपण मसाला भाजायला घेऊयात. एका गरम पॅनमध्ये मिरी टाकली, लवंग, दालचिनीचे तुकडे आणि एकदा हलवून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये वेलची टाकायची, जायफळ टाकायचं, बडीशेप आणि सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं. बारीक गॅसच ठेवायचा, जास्तसुद्धा भाजायचा नाही. असा थोडासा वास यायला लागला की गॅस बंद करायचा. जास्त भाजली की करपल्याचा वास येतो आणि भाजत असताना सतत हलवायचं, बारीक गॅस ठेवायचा. आता हा मसाला भाजत आला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सुकलेल्या तुळशीच्या मंजोळा टाकूयात. आता आपला मसाला भाजून झाला. आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केला तरी जरासा मसाला हलवायचा, कारण भांडं गरम असतं, त्यामुळे ते आपले बडीशेप वगैरे करपू शकते. आता हा मसाला आपण थंड करून द्यायचा. मसाला थंड झाला आहे. आता तो मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आणि तो आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. अशा पद्धतीने मी बारीक करून घेतला. जास्त बारीक केला नाही, कारण आपण याच्यात सुंठची पावडर टाकणार आहोत. आता इथे अर्धी वाटी सुंठ पावडर घेतली, ती याच्यात मी टाकली आणि ती व्यवस्थित थोडे थोडे टाकून हलवून घेतलं मसाल्यामध्ये, म्हणजे मी सगळ्यात मिक्स होईल व्यवस्थित. आता हे परत एकदा मिक्सरमध्ये फिरवायचं. आता मिक्सरमध्ये फिरून झाले, बघू शकता. अशा पद्धतीने मी हा मसाला तयार केला. मस्त वाससुद्धा येते आहे मसाल्याला. आता हा मसाला आपला साधारण महिना 1.5 महिने आपल्याला पुरेल इतपत आपण केलेला आहे. हा 2-3 महिनेसुद्धा टिकतो, मसाला खराब होत नाही. आता आपण चहा करायला घेऊयात. या ठिकाणी एका भांड्यामध्ये मी 1 कपभर पाणी घेतले, 2 चमचे साखर, 2 चमचे चहा पावडर आणि हा अर्धा चमचा मसाला आपला टाकला आहे आणि ते व्यवस्थित हलवून घ्यायचा. बारीक गॅसवरतीच चहा करायचा, म्हणजे आपला उतू जात नाही. आपला चहा आता उकळून झाला आहे. बघू शकता की छान मस्त कलर वाटतो आहे. आता याच्यामध्ये आपण दूध घालणार आहोत. हा साधारण 2-3 उकळे येऊन द्यायचे चहाला. आता याच्यामध्ये दूध घालायचं. इथे मी अर्धा कप दूध घेतले. आता दूध घातल्यानंतर व्यवस्थित पुन्हा एकदा उकळून द्यायचा. तुम्हाला जास्त दूध आवडेल तर तुम्ही जास्त दूध घालू शकता. आता आपला गरमागरम मसालेदार चहा तयार आहे. तर कशी वाटली चहाची रेसिपी ते कमेंट करून सांगा. तुम्हीसुद्धा करून बघा, कसा होतो ते मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्राय किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशीच नवीन रेसिपी घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.